नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्याजवळ असलेल्या स्वामीनारायण मंदिराला भेट द्यायला आलो आहोत। पुण्यातील मुंबई बेंगलोर महामार्गावर आंबेगाव बुद्रुक येथे 27 एकरच्या विस्तीर्ण परिसरात भगवान स्वामीनारायण यांचे हे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे। हे मंदिर महामार्गाजवळच वसलेले असून त्याचा परिसर खूप मोठा आहे। येथे विनामूल्य पार्किंगची सोय आहे। हे मंदिर डोंगराच्या कुशीत वसलेले असल्यामुळे ते अतिशय सुंदर आणि रम्य वाटते। गाड़ी पार्क करून आपण मंदिराकडे जाताना प्रथम दिसते ती येथील स्वच्छता। मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे। पुढे गेल्यानंतर आपणास भव्य असे मंदिर दिसते आणि समोर दिसते ती सुंदर अशी हिरवीगार बाग। खूपच सुंदर परिसर आहे। हे मंदिर सकाळी 7 ते दुपारी 12 व सायंकाळी 4 ते रात्री 8 पर्यंत दर्शनासाठी खुले असते। मित्रांनो, या मंदिरासाठी राजस्थानी लाल दगडांचा वापर केल्याचे दिसते। मंदिराच्या गर्भगृहात स्वामीनारायण, अक्षर ब्रह्म, श्री राधाकृष्ण, श्री घनश्याम महाराज यांच्या मूर्ती आहेत। तसेच नीलकंठ अभिषेक मंडपात श्री नीलकंठ वर्णी महाराज, तसेच संत श्री ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, शिवपार्वती, गणपती, सीता, राम, लक्ष्मण, हनुमान, श्री लक्ष्मीनारायण, श्री बालाजी या मूर्तींची स्थापना केली आहे।
मंदिरामध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करण्यास बंदी आहे, परंतु बाहेर फोटो काढता येतात। मित्रांनो, अतिशय सुंदर असलेले हे मंदिर अगदी पुण्याच्या जवळच आहे, तर तुम्ही देखील येथे अवश्य भेट द्या। मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर कसे वाटले हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राइब करा। भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत।